Welcome student. Last lecture we learned about the topic line drawing algorithms like DDA algorithm and Bresenham's algorithm. In this lecture we learn about circle drawing algorithms like midpoint circle drawing algorithm and Bresenham's circle drawing algorithm. तर आता आपल्याला सर्कल ड्रॉइंग अल्गोरिदम शिकायचे आहेत. तर इथे दोन सर्कल ड्रॉइंगचे अल्गोरिदम्स आहेत, मिड पॉइंट सर्कल ड्रॉइंग अल्गोरिदम अँड ब्रेसेनहम्स सर्कल ड्रॉइंग अल्गोरिदम. तर आपल्याला आपल्या कम्प्युटर ग्राफिक्सच्या बुकमध्ये शिकण्यासाठी एक अल्गोरिदम दिलेला आहे, तो म्हणजे ब्रेसेनहम्स सर्कल ड्रॉइंग अल्गोरिदम. तर आता आपण बघूया सर्कल ड्रॉइंग अल्गोरिदम मधील फर्स्ट पॉइंट सिमेट्री ऑफ सर्कल. आता सिमेट्री म्हणजे काय, तर काय आहे, हॅव्हिंग द सेम व्हॅल्यू व्हेन मेजर्ड इन डिफरंट डायरेक्शन्स. म्हणजे काय, आपण सेंटर पासून कुठल्याही डायरेक्शनला मोजलं किंवा कुठल्याही डायरेक्शनचं डायमेन्शन घेतलं किंवा त्याची लेंथ घेतली तर काय असेल, ती सेम असेल. सगळ्या डायरेक्शननी ती लेंथ काय असेल, सर्वांची सेम असेल. म्हणजे हॅव्हिंग द सेम व्हॅल्यू व्हेन मेजर्ड इन डिफरंट डायरेक्शन. सपोज सेंटर पासून आपण कुठल्याही डायरेक्शनला, बघा इथे एक सर्कल दिलेला आहे, बघा हा सेंटर आहे, सेंटर पासून आपण कुठल्याही डायरेक्शनला मेजर केलं तर त्याची व्हॅल्यू काय असेल, सेम असेल. कुठल्याही डायरेक्शनची व्हॅल्यू सेम असेल. सपोज ही या लाईनची इथून इथपर्यंत रेडियस जर 20 असेल तर इकडून ह्या क्वाड्रंट 3 मधल्या पण लाईनची रेडियस किती असेल, 20 असेल. म्हणजे काय झाली आपली सिमेट्री. बघा तर फर्स्ट पॉइंट, सिमेट्री ऑफ सर्कल. अ सर्कल इज अ जॉमेट्रिक फिगर विच इज राउंड and can be divided into 360 degrees. A circle is a symmetrical figure which follows 8-way symmetry. सर्कल काय आहे, जे हे आपलं सर्कल आहे ते किती डिग्रीचा आहे, 360 डिग्रीचा आहे. म्हणजे प्रत्येक अँगल हा कितीचा आहे, त्याचा 90 डिग्रीचा आहे. तर बघा इकडे सेकंड तो काय करतो, फॉलो करतो, 8-वे ची सिमेट्री फॉलो केली जाते. बघा 8-वे सिमेट्री म्हणजे काय, एनी सर्कल फॉलोज 8-way symmetry. This means that for every point x, y, 8 points can be plotted. These x, y, y, x, minus y, x, minus x, y, minus x, minus y, minus y, minus x, y, minus x, x, minus y. For every point x plus a, y plus b. Points x plus or minus a, y plus or minus b, and y plus or minus a, x plus or minus b is also lies on the same circle. So it is sufficient to compute only 1/8 of a circle and all the other points can be computed from it. म्हणजे काय, ह्या काय आहेत, आपल्या 8 सिमेट्रीज आहेत सर्कलच्या. म्हणजे 8 पॉइंट्स आहेत, 8 व्हॅल्यूज आहेत सर्कलच्या. बट यामधली जर आपल्याला एक व्हॅल्यू माहीत असेल किंवा एक व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट केली असेल तर राहिलेल्या 7 व्हॅल्यू आपण लिहू शकतो. बघा ह्या सर्कलमध्ये सपोज इथली आपल्याला XY ची जर एक व्हॅल्यू माहीत असेल, XY ची जर रेडियस माहीत असेल तर आपण इकडचं ह्या क्वाड्रंट 1 मध्ये आपल्याला XY ची रेडियस माहीत आहे तर आपण क्वाड्रंट 4 ची रेडियस काढू शकतो, क्वाड्रंट 3 ची काढू शकतो, क्वाड्रंट 2 ची काढू शकतो. म्हणजे काय आहेत आपले XY, X, y x, y minus x, x minus y, minus x minus y, हे काय झाले, आपल्या सिमेट्री झाल्या. प्रत्येक सर्कलला, कुठलाही सर्कल घ्या त्या सर्कलला किती सिमेट्री आहेत, आपल्या टोटल 8 सिमेट्री आहे. क्वाड्रंट फर्स्ट मध्ये काय एक्स वाय दोन्ही पण पॉझिटिव्ह आहेत, कारण की काय असतं, एक्स आणि वाय चे इंटिजर व्हॅल्यू कशा आहेत, तिथे आपल्या दोन्ही पॉझिटिव्ह आहेत. आता इकडे वाय हा पॉझिटिव्ह आहे, हॉरिझॉन्टल वरच्या दिशेला वाय हा पॉझिटिव्ह आहे, तर खालच्या दिशेला तो काय वाय कसा असेल, निगेटिव्ह व्हॅल्यू असेल. म्हणून इथे बघा फोर्थ क्वाड्रंट मध्ये काय दिलंय, मायनस वाय. एक्स काय आहे, हा एक्स ऍक्सिस पॉझिटिव्ह, बट वाय ऍक्सिस कसा आहे, तिथे मायनस आहे. तसंच सेम इकडे एक हा वाय ऍक्सिस इथला मायनस आहे, इकडचा एक्स ऍक्सिस पॉझिटिव्ह होता क्वाड्रंट 1 आणि 4 मधला, तर इकडचा वाय ऍक्सिस कसा असेल, सॉरी एक्स ऍक्सिस कसा असेल, निगेटिव्ह असेल. म्हणून मायनस वाय मायनस एक्स. इकडे बघा हा एक्स ऍक्सिस मायनस आहे, वाय ऍक्सिस काय याला पॉझिटिव्ह आहे, म्हणून मायनस एक्स कॉमा वाय. हे झाले आपले क्वाड्रंट 4 क्वाड्रंट. 4 क्वाड्रंटला किती सर्कलच्या सिमेट्री आहेत, आपल्या 8 सिमेट्री आपण यूज करतो. नेक्स्ट बघा, ड्रॉइंग अ सर्कल. टू ड्रॉ अ सर्कल वी नीड
2 थिंग्स, द कोऑर्डिनेट्स ऑफ द सेंटर अँड द रेडियस ऑफ द सर्कल. जर आपल्याला सर्कल ड्रॉ करायचा असेल तर काय 2 गोष्टी लागतात. सपोज हे सेंटरचे कोऑर्डिनेट्स XY चे कोऑर्डिनेट्स आणि त्याची रेडियस, किती रेडियसचा तो सर्कल ड्रॉ करायचा आहे म्हणून आपल्याला रेडियस आणि कोऑर्डिनेट्स 2 गोष्टी लागतात. नंतर सेकंड बघा, रेडियस. द रेडियस ऑफ अ सर्कल इज द लेंथ ऑफ द लाईन फ्रॉम द सेंटर टू एनी पॉइंट ऑन इट्स एज. म्हणजे आपल्याला जेवढ्या साईजचं, जेवढ्या लेंथचं सर्कल काढायचे ती म्हणजे त्याची काय झाली आपली रेडियस. नंतर इक्वेशन ऑफ द सर्कल. सर्कलचं इक्वेशन काय आहे सर्वांना माहीत आहे. हा XC YC म्हणजे काय, हा XY घेऊ आपण, सेंटर पॉइंट घेतले होते. सपोज काय, फॉर एनी पॉइंट ऑन द सर्कल XY अँड द सेंटर at point XY, the equation of the circle is x square plus y square equal to r square. हे काय आहे, नॉर्मल सर्कलचं इक्वेशन आहे, आपण 9वी 10वीला शिकलेलो आहोत ते. हिअर r is the radius of the circle if the circle has origin 0 0 as its center. हे काय झाली आपली r, त्याची रेडियस झाली, XY हे काय झाले आपले कोऑर्डिनेट झाले. हे झालं आपलं सिमेट्री ऑफ द सर्कल. पहिला पॉइंट, सिमेट्री का कॅल्क्युलेट करताना सर्कलची आपल्याला 8 सिमेट्री प्रॉपर्टीज यूज करायच्या, तेवढं लक्षात ठेवा. सर्कल कॅल्क्युलेट करताना ते किती क्वाड्रंट्स मध्ये असतं, 4 क्वाड्रंट मध्ये असतं. सर्वांना माहीत असेल, एक्स ऍक्सिस हा इकडे, एक्स ऍक्सिस इकडच्या साईडला, जिथे मी माऊस फिरवते बघा, इकडच्या साईडला एक्स ऍक्सिस हा पॉझिटिव्ह असतो, इकडच्या साईडला एक्स ऍक्सिस हा निगेटिव्ह असतो. इथे वाय ऍक्सिस हा पॉझिटिव्ह असतो, इकडे खाली वाय ऍक्सिस हा निगेटिव्ह असतो. म्हणजे टॉपला वाय ऍक्सिस काय असतो, हा पॉझिटिव्ह असतो, बॉटमला वाय ऍक्सिस निगेटिव्ह असतो. इकडे हा राईट साईडला एक्स ऍक्सिस पॉझिटिव्ह असतो, लेफ्ट साईडला एक्स ऍक्सिस हा निगेटिव्ह असतो. म्हणजे हे काय लागणार आहेत आपल्याला, 4 क्वाड्रंट लागणार आहेत सर्कल ड्रॉ करायला आणि 8 सिमेट्री लागणार आहेत. हे झालं आपलं सिमेट्री ऑफ अ सर्कल. हा व्हिडिओ एकदम काळजीपूर्वक बघा, सर्वांना समजेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.